हॅलो एव्हरीवन, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. आज आपण होम डोअर वुडन नेमप्लेट कशी बनवायची हे पाहूया. मी या व्हिडिओमध्ये सर्व प्रोसेस डिटेलमध्ये एक्सप्लेन केला आहे. ते तुम्ही नक्की पहा, लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, तर सर्वात आधी आपल्याला इथे हा MDF बेस लागेल. तो आपल्याला इझिली ॲमेझॉनवरती कस्टमाइज करूनसुद्धा मिळू शकतो. हे लेझर कटिंग आहे. मी जे सर्व लागतं त्या सर्वांचे लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर तुम्ही मटेरियल तिथून ऑर्डर करू शकता. ओके, याची थिकनेस साधारण 6 mm आहे. तर सर्वात आधी आपल्याला बेस प्रिपेअर करायला लागेल. तर त्यासाठी नेमप्लेट नीट अरेंज करून एकमेकांना फेविकॉल आणि काही फेविकॉलचे ड्रॉप्सच्या मदतीने पेस्ट करून घेऊया. सर्वात आधी इथे मी नेमप्लेटची बॅक साईड पेस्ट करून घेतली आहे. ती ड्राय झाल्यानंतर आपण फ्रंट साईड पेस्ट करून घेऊ शकतो. हे ड्राय होण्यासाठी आपण काही वेळ साईडला ठेवून देऊया आणि त्या वेळेमध्ये इकडे आपण नेम्सना कलर देऊन घेऊया. त्यासाठी मी 8 नंबरचा ब्रश यूज केला आहे आणि नेमप्लेटसाठी मी मोस्टली फेविक्रिल अक्रायलिक कलर्स यूज करते. नेम्सना कलर करताना ट्राय करा की साईडला व्हाईट कलर स्प्रेड नाही झाला पाहिजे आणि इन केस चुकून जर स्प्रेड झाला तर तिथे ब्लॅक कलरचं फिनिशिंग करून घ्यायचं. त्याने नेमप्लेटचं फिनिशिंग छान येतं. बॅक साईड ड्राय झाल्यानंतर आता मी इथे नेमप्लेटची दुसरी साईड पेस्ट करून घेते विथ द हेल्प ऑफ फेविकॉल अँड सम ड्रॉप्स ऑफ फेविकेक. नेमप्लेट बेस ड्राय झाल्यानंतर त्यावर आपल्याला टेक्स्चर क्रिएट करायचं आहे. त्यासाठी मी डेंटल पावडर यूज करणार आहे. त्याच्यानंतर प्रायमर अँड वी कॅन से डिस्टेम्पर आणि फेविकॉल यूज करणार आहोत. या तिन्हीचं मी इथे मिक्सचर क्रिएट करत आहे. पहिल्यांदा डेंटल पावडर घेतली आहे, त्याच्यावरती 2 to 3 स्पून्स प्रायमर ॲड करायचं आणि हाफ क्वांटिटीमध्ये फेविकॉल ॲड करून या तिन्हींचं मिक्सचर क्रिएट करायचं आहे.
कॉकटेल पावडर आणि फेविकॉल आपल्याला जवळच्या क्राफ्ट स्टोअरमध्ये किंवा ॲमेझॉनवरती इझिली मिळू शकतो. आणि सेम प्रायमर आणि डिस्टेम्पर ते आपल्याला हार्डवेअरच्या शॉपमध्ये किंवा क्राफ्ट स्टोअरमध्ये पण मिळू शकेल, किंवा ॲमेझॉनवरून पण तुम्ही ऑर्डर करू शकता. या सर्व साहित्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, सो तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता. मिक्सचर क्रिएट करताना मी यामध्ये 2 to 3 ड्रॉप्स ऑफ वॉटर ॲड करते, सो जेणेकरून ते मिक्सचर व्यवस्थित क्रिएट होईल. टेक्स्चर पेस्ट क्रिएट झाल्यानंतर हे आपण नेमप्लेटवरती अप्लाय करून घेऊया. मी माझ्या फिंगर्सच्या साहाय्यानेच हे स्प्रेड करते आहे नेमप्लेटवरती. तुम्ही ब्रशच्या मदतीने किंवा स्पूनच्या मदतीने करू शकता. टेक्स्चर पेस्ट स्प्रेड केल्यानंतर मी याच्यावरती ब्रशने थोडंसं स्प्रेड करते, जस्ट टू क्रिएट ए टेक्स्चर लुक. टेक्स्चर पेस्ट अप्लाय केल्यानंतर हे पूर्णपणे ड्राय होण्याआधी एका स्टिकच्या मदतीने किंवा स्केलच्या मदतीने यावरती टेक्स्चर क्रिएट करून घ्यायचं आहे. आता हे सर्व ड्राय होण्यासाठी कमीत कमी 1 to 2 आवर्स साईडला ठेवून द्यायचं आहे. ते ड्राय झाल्यानंतर आपण यावर आपल्याला हवे तसे आपल्या आवडीनुसार कलर करणार आहोत. सो त्यासाठी मी ॲज आय सेड फेविक्रिल अक्रायलिक कलर्स यूज करते आहे. ही नेमप्लेट मी माझ्या कस्टमरसाठी बनवते, सो त्यांनी मला जो रेफरन्स दिला त्याप्रमाणे मी कलर यूज करते. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार यूज करू शकता.
सर्व कलर करून झाल्यानंतर मला इथे ॲज पर रेफरन्स एक डिझाईन क्रिएट करायचा आहे विथ द हेल्प ऑफ फेविक्रिल मोल्डेट. या पाऊचमध्ये 2 पार्ट्स असतात, ते दोन्ही इक्वल क्वांटिटीमध्ये घेऊन ते मिक्स केलं की त्याचा यूज करून आपण डिझाईन क्रिएट करू शकतो. मी फ्लावर्स आणि लीफ डिझाईन पण क्रिएट केलेलं आहे आणि हे सर्व ड्राय झाल्यानंतर यावर आपण कलर करून घ्यायचा आहे. आणि हे सर्व कलर्स ड्राय होऊन झाल्यानंतर आपण त्याच्यावरती वार्निश करणार आहोत. त्याच्यासाठी क्लिअर वॉर्निशची बॉटल मी आणलेली आहे. ही बॉटल पण तुम्हाला क्राफ्ट स्टोअरमध्ये किंवा ॲमेझॉनवरती इझिली मिळून जाईल. वार्निश केल्याने नेमप्लेटला एक अट्रॅक्टिव्हनेस येतो, ग्लो येतो. यू कॅन सी हिअर. वार्निश केल्यानंतर नेमप्लेट 24 आवर्स ड्राय व्हायला ठेवावी लागते. सो नेक्स्ट डे मी गणपतीची मूर्ती पेस्ट करून घेतली आहे फेविकॉल आणि फेविक्विकच्या मदतीने. सो नेम्स अरेंज करण्यापूर्वी आपण हे हार्ट शेप वरच्या नेमप्लेटला हँग करून घेऊया.
गोल्डन साखळीच्या मदतीने आणि रिंगच्या मदतीने. मागे हँगिंगसाठी हुक्स लावून घ्यायचे आहेत. सो आता नेम्स अरेंज करून ते फेविकॉलने सर्व पेस्ट करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपली नेमप्लेट रेडी होईल. सो तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण यानंतर तुम्हाला असेच क्राफ्ट व्हिडिओज पाहायला मिळतील. बाय, सी यू इन नेक्स्ट क्राफ्ट व्हिडिओ. Please like, share and subscribe.